वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। तप्त उन्हाने भूमातेची झालेली काहिली शमवल्यानंतर श्रावणात वरुणदेव आपले कार्य आटोपते घ्यायला सुरुवात करतात आणि सुरू होते ती मराठी सणांची रेलचेल। नागपंचमीने सुरू होणाऱ्या सणांचा परमोच्च बिंदू गाठला जातो तो श्री गणरायांच्या आगमनाने। प्रथम पूजनीय बुद्धीची देवता असणाऱ्या गणरायांचे आगमन होते ते भाद्रपद शुक्ल चतुर्थीला। परंतु भक्तांना गणरायांच्या आगमनाचे वेध लागतात ते महिन्याभरापूर्वीपासूनच। घरोघरी तयारीला सुरुवात होते, बाजारपेठा गजबजून जातात आणि सारे वातावरण गणेशमय व्हायला सुरुवात होते। गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा, कंठी अन त्या माळ फुलांना आस तुझी रे गजानना। हो रंग भरोनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही, उत्साहाचे उडती थवे। गणेश चतुर्थीच्या दिवशी टाळ आणि गणरायांच्या नामघोषात घरोघरी गणरायांचे आगमन होते। घरी येणारा गणराय हा भक्तांचा सखा सोबती भगवंत आणि बाळगोपाळांसाठी त्यांचा जीवलग मित्र। घरी बाप्पांना घेऊन आल्यानंतर त्यांची दृष्ट काढून त्यांना घरात घेतले जाते। बाप्पा आसनस्थ होतात आणि सुरुवात होते ती भक्तीच्या महाउत्सवाला। देवांचा तो देव अधिपती मोरया, देवांचा तो देव गणपती मोरया। हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा, तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा। आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो, आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले, सणा साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले। महाराष्ट्रात प्रत्येक कानाकोपऱ्यात घरोघरी दिसणारे हे चित्र। परंतु भक्तगण एवढ्यावरच न थांबता आपल्या चाळी, सोसायटी आणि निवासी संकुलांमध्येही हा सण साजरा करतात। सर्व रहिवासी एकत्र येऊन भक्तिभावाने सजावट करतात आणि अगदी सागर संगीत आरती सुद्धा करतात। ती फुलांची वेळ होते, चला आरतीची वेळ झालेली आहे, तरी सर्व गणेश भक्तांनी आरतीला येण्याची कृपा करावी। आजच्या आरतीचे मानकरी व त्यांचे सहपरिवार दारातच उभे राहून आरती करायची, पुढे यायचं नाही। आणि सर्व लहान मुलं लक्षात ठेवा, आरती सुरू झाल्यावर टाळ वाजवायचं, त्याच्या आधी वाजवायचं नाही। ओ भटजी बुवा, झाली का आरतीची तयारी? चला बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया। विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची। जय देव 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 जय देव। रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुंजुणती नुपुरे चरणी घागर्या। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव। महाराष्ट्रात कुठे पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा होत असेल तर तो म्हणजे कोकणात। कोकण म्हणजे खऱ्या अर्थाने देवभूमी।
निसर्गाने मुक्त हस्ताने सौंदर्याची उधळण केलेला हा प्रदेश आणि इथली माणसंही निसर्गाशी जवळीक साधणारी, निसर्गाशी एकोपा राखून हा सण साजरा करणारी. भल्या पहाटे झुंजूमुंजू झालं की गावच्या देवळात गणरायाला साकडं घालून सुरू होतो तो कोकणातला गणेशोत्सव. माया तुझी थोर देव तू सदा बरा, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड, बळ दे ग जिव्हाऱ्यात हेच मागण, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड. ये साकड घाली तो गाभाऱ्यात माथा, आभाळावरून राहू दे र किरपा, नमन तुझे मी करीतो र देवा, भरून झरू दे तुझी चर किरपा. हिमतीचं बीज दे पोई तुझ्या दारची, उभं राहू वादळी ना भीती कुणाची. साथीला तू राहू मी वाट चालतो, खडतर वागडी असो बाजूरची. कोकणच्या गणेशोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे नोकरी धंद्यानिमित्त शहरात स्थायिक झालेली सर्व मंडळी चतुर्थीला मात्र गावी नक्कीच पोहोचणार. गणरायांचे आगमन झाल्यावर वर्षातनं बऱ्याच वेळा एकदाच भेटणारी ही मंडळी अशी काही गप्पांमध्ये रंगून जातात की नात्यांचे बंध पुन्हा घट्ट व्हावे. रात्रीची आरती झाल्यानंतर गणेशोत्सवात घरोघरी रंगतात ती म्हणजे कीर्तनं आणि भजनं. कोकणात घरोघरी अशी कीर्तनं जरी होत असली तरी कोकणच्या संस्कृतीचे वैशिष्ट्य म्हणजे रात्री रंगणारे बाल्या नृत्य. श्री गणेशाला आयवताना, त्याला साकडं घालताना त्याची स्तुती करत त्याला आवाहन केले जाते, त्याची करुणा भाकली जाते. अशा पारंपरिक नृत्य आणि संगीतातून कोकणी माणसाने आपली कोकणच्या मातीशी जुळलेली नाळ आजही टिकवून ठेवली आहे. गणरायांच्या पाठोपाठ आगमन होते ते गौराईचे. बऱ्याच ठिकाणी झाडपाल्यापासून बनणारी गौराई म्हणजे कोकणच्या माणसाची निसर्गाशी असलेली एकरूपता. ज्या भूमातेच्या कृपेने, ज्या निसर्गाच्या कृपेने आपले जीवन बहरते, त्या निसर्गाला पार्वती मातेच्या रूपाने पूजनात महत्त्वाचे स्थान दिले जाते. कीर्तन, बाल्या नृत्य अशात जरी प्रामुख्याने पुरुष मंडळी भाग घेत असली तरी गौरी आगमनानंतर मात्र महिला वृंदही मागे हटत नाही आणि गौरी आगमनाचा आनंद साजरा केला जातो तो फुगड्यांसह.
मुंबईसारख्या ग्रामीण भागात जसा हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो, तसाच मुंबई पुण्यासारख्या महानगरीत मात्र सार्वजनिक गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा होतो. ढोल ताशांच्या गजरात श्री गणरायांचे आगमन होते आणि सारे विश्वच गणेशमय होऊन जाते. गणेश चतुर्थीला गणरायांचे आगमन झाल्यावर लहान थोर सर्वजण श्री गणेशाचरणी लीन होतात. इतर वेळी वर्षभर भौतिक सुखांमागे धावणारा मनुष्य जेव्हा हतबल होतो तेव्हा प्रत्येकालाच एका आत्मिक विसाव्याची गरज जाणवते आणि हा विसावा आपल्याला मिळतो तो फक्त गणरायांच्या चरणी. हा उत्सव सर्वार्थाने आगळावेगळा, जिथे परमेश्वर स्वतः भक्ताच्या घरी येतो आणि गणेश तत्वाच्या ऊर्जेने सर्व काही भारून टाकतो, भक्तांची सेवा स्वीकारतो. असे उदाहरण जगात कुठेही दिसणार नाही आणि भगवंताचा हा मिलापच अगदी आगळा. हे गजानना, दरवर्षी तुम्ही येता आणि सर्व वातावरण मंगलमय करता. हे सुखकर्ता विघ्नहर्त्या गजानना, तुझी ही कृपादृष्टी आमच्यावर सदतीत राहू. तुझे स्मरण आमच्या मनी नेहमीच राहू. आमच्या मनात वसणारा तुझा अंश आम्हाला योग्य दिशादर्शन करू. गणराया, योग्य मार्गावरून सचोटीने चालण्यासाठी लागणारे बळ आम्हाला दे. मोहाचे क्षण टाळून योग्य निवडण्याचे आणि त्यावर अंमल करण्याचे सामर्थ्य आम्हाला दे. आणि जेव्हा आमचे सर्व उपाय थकतील तेव्हा आमच्या मदतीसाठी मात्र नक्कीच धावून ये. दैवत अमुचा विनायका, दैवत अमुचा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. श्री गणेशाच्या आगमनाने पवित्र असणाऱ्या ह्या क्षणात चला नवीन शुभ कार्याचा श्री गणेशा करूया. गतवर्षीच्या चुका सुधारूया आणि नवीन सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. दूध करता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका. राजा विनायका, तू राजा विनायका. राजा विनायका, तू राजा विनायका. हे गजानन, तू आदिश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू. दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू. दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे
हे गजानन